नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजची सुरुवात ही आपण एका क्वेश्चनपासून करतोय. हा क्वेश्चन तुम्हाला दैनिक मराठीच्या 25व्या लेक्चरमध्ये होमवर्कसाठी होता. बऱ्याचशा जणांना यामध्ये शंका आहेत, कारण फॅक्ट्स ओरिएंटेड क्वेश्चन असल्यामुळं थोडंसं कन्फ्युजन असू शकतं. तर या क्वेश्चनला आपण व्यवस्थितपणे बघू. भौतिकशास्त्रातील नोबेलविषयी अयोग्य असणारे विधान किंवा विधाने निवडा. अ ब क असे तीन ऑप्शन्स दिले आहेत किंवा विधानं दिलीत. अ आहे भौतिकशास्त्रातील पहिले पारितोषिक विल्यम रॉन्स्टेनला देण्यात आले. ब 2018 पहिल्यांदाच एका महिलेला या क्षेत्रातील नोबेल दिला असून डोना स्ट्रीटलँड असे तिचे नाव. आणि क भारतीय अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना 1983 नोबेल देऊन गौरवण्यात आले. तर इथं अयोग्य विधानं निवडायची होती. एका विधानामध्ये इतिहासात पहिल्यांदा कुणाला मिळाला, दुसऱ्या विधानामध्ये पहिली महिला विजेते कोण होती, आणि तिसऱ्या विधानामध्ये भारतीय व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे की त्यांना हा पुरस्कार मिळाला होता का. तर यस, तिन्ही विधानं योग्य आहेत. आपल्याला अयोग्य विधानं निवडायचीत, एकही विधान अयोग्य नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे या क्वेश्चनचं आन्सर राहील. ठीक आहे, तर ही अगदी क्वालिटी इन्फॉर्मेशन होती. थोड्याशा फॅक्ट्स ओरिएंटेड हा क्वेश्चन बनला आहे, मात्र अशीच इन्फॉर्मेशन ही आपल्या दैनिक मराठीच्या आपण प्रत्येक सेशनमधून कवर करत जाऊ. आजचा आपला हे दैनिक मराठीचं 26वं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या फील्डशी संबंधित बऱ्याचशा न्यूज बघतोय. पॉलिटी संबंधित, जॉग्राफिकल संबंधित, बऱ्याचशा इंडेक्स, त्यानंतर असे जे पुरस्कार मिळालेत असं आपण इन डिटेलमध्ये बघू. आजचं लेक्चर हे 11 आणि 12 ऑक्टोबरवरती आधारित असणार आहे. तुम्हा सर्वांचं विजन गव्हर्नमेंट जॉबवरती अगदी मनपूर्वक स्वागत. आजच्या लेक्चरची PDF तुम्ही नक्की डाउनलोड करा. त्यासाठी विजन गव्हर्नमेंट जॉब हे आमचं टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरतून या लेक्चरची PDF आणि प्रत्येक संडेला ऑडिओ लेक्चर्स हे डाउनलोड करा. ठीक आहे, विजन स्टडीवरती आम्ही टेस्ट सिरीज पण सुरू केलेली आहे. ही टेस्ट सिरीज अगदी विषयानुसार असणार आहे. तुमचा जो पर्टिक्युलर वीक विषय आहे किंवा तुम्हाला त्यामध्ये जास्त प्रॅक्टिस करायची आहे अशा प्रत्येक विषयाला निवडून तुम्ही ती टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. त्या टेस्ट सिरीजची फी अगदी माफक ठेवलेली आहे. फॉर एक्झाम्पल, इतिहासाचा आपण विचार केला तर 300 रुपयांमध्ये जवळपास 23 क्वालिटी टेस्ट ह्या तुम्हाला द्यायला मिळतील. त्यामध्ये 5 फुल लेंथ टेस्टसुद्धा असतील. ठीक आहे, असंच प्रत्येक विषयासाठीसुद्धा आहे. तुम्ही अगदी विषयानुसार संयुक्तपणे सुद्धा टेस्ट सिरीज लावू शकता, ज्याची फी 1800 रुपये राहील. आमच्या विजन स्टडीवरती 2020 सेकंड बॅचचे ॲडमिशनसुद्धा ओपन आहेत. त्याचे ॲडमिशन्स डेट ही लास्ट 14 ऑक्टोबर रात्री 11 असणार आहे, ज्यामधून तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ लेक्चर्स आणि बऱ्याचशा क्वालिटी टेस्टसुद्धा मिळतात. तर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच 14 ऑक्टोबरपूर्वी स्वतःचा प्रवेश निश्चित करा. आता आपण आपल्या लेक्चरमध्ये येऊ. लेक्चरमधली पहिली न्यूज ही एका रिपोर्ट, एका रँकिंगशी संबंधित आहे. हॅनले पासपोर्ट इंडेक्स 2019 प्रकाशित करण्यात आला आणि यानुसार 2019 भारताच्या कामगिरीचा आपण जर विचार केला तर भारताचा क्रमांक 82 आहे. 2018 याच रिपोर्टमध्ये भारताचा 81 क्रमांक होता, जो आता घसरून 82 स्थानावरती पोचलो आहे. ठीक आहे, आता ह्या रिपोर्टमध्ये आपण जर विचार केला तर पहिल्या पोझिशनवरती दोन देश संयुक्तपणे आहेत, जसं की जपान आणि सिंगापूर. तुम्हाला थोडासा प्रश्नसुद्धा पडेल किंवा जर तुम्ही ऑब्झर्वेशन करत असाल, ह्या रिपोर्टला थोडंसं क्रॉस चेक करत असाल, तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की जर तुम्ही हॅनले पासपोर्ट इंडेक्सच्या वेबसाईटवरती जर गेला तर तिथं तुम्हाला सध्या, म्हणजे आज, जपान हा पहिल्या स्थानावरती दिसणार आहे आणि सिंगापूरसोबत इतर देश हे संयुक्तपणे दिसतील. आता तुम्ही नेमकं कोणतं कन्सिडर करायचं एक्झामसाठी, तर ज्यावेळेस इंडेक्स प्रकाशित केला जातो, रिपोर्ट प्रकाशित केला जातो, त्यामध्ये ज्या क्रमवारी दिलेल्या असतात तर त्याच तुम्ही कन्सिडर करा. स्वतः तुम्ही रोज जे काही तिथं अपडेट्स होतात ते चेक करून त्याचे रँकिंग ठरवू नका, कारण रिपोर्ट प्रकाशित केल्यानंतर जे रँकिंग प्रकाशित होतात तर ते संपूर्ण वर्षभरासाठी असतात. कारण हे जे हॅनलेचे इंडेक्स आहेत तर त्याच्यामध्ये जे गुण असतात प्रत्येक देशासाठीचे तर ते बदलत राहतात, त्यामुळं रोजच त्यांचं रँकिंग किंवा त्यांच्या वेबसाईटवरती ते अपडेट ठेवतात. आणि त्यानुसार भारताचं रँकिंगसुद्धा जर तुम्ही उद्या बघितलं किंवा परवा बघितलं तर त्याच्यामध्ये फरक दिसू शकतो. मात्र ज्यावेळेस इंडेक्स प्रकाशित केला जातो तर तेच रँकिंग फायनल आहेत. त्यामुळं 2019 आपण जर रिपोर्ट बघितला तर जपान आणि सिंगापूर हे दोन देश संयुक्तपणे पहिल्या स्थानावरती आहेत. ठीक आहे, आता हे स्थान कशा प्रकारे ठरवले जातात, तर यासाठी ना त्या देशाचा पासपोर्ट किती पॉवरफुल आहे, त्या देशाच्या पासपोर्टनी आपण कुठल्या इतर देशांमध्ये जायचं असेल तर व्हिसा किती प्रायरमध्ये मिळतो, तर हे कन्सिडर केलं जातं. तर जपान आणि सिंगापूरच्या पासपोर्टचा आपण जर विचार केला तर हे जे पासपोर्टधारक असतात तर त्यांना अगदी प्रायर नोटीसवरतीसुद्धा तिथलचा व्हिसा अवेलेबल होतो. इवन व्हिसा ऑन अरायवल अशासुद्धा फॅसिलिटी असतात, ज्या एकूण 190 देशांसाठी जपान आणि सिंगापूर पासपोर्टसाठी आहे. ठीक आहे, म्हणजे जपान आणि सिंगापूरचा जर पासपोर्ट आपल्याकडे असेल तर आपण 190 देशांमध्ये
अगदी प्रायर विजा किंवा विजा ऑन अरायवल या फॅसिलिटीचा लाभ घेऊ शकतो, ठीक आहे? आणि आपण जर भारताचा विचार केला तर भारताचा पासपोर्ट हा 59 देशांमध्ये आपण प्रायर विजा मिळू शकतो किंवा विजा ऑन अरायवल आपल्याला अवेलेबल होईल, तर असं आपल्या 59 देशांमध्ये आपण अशी एंट्री करू शकतो. मात्र जपान आणि सिंगापूरचा विचार केला तर 190 देशांना डायरेक्टली आपण भेट देऊ शकतो आणि तिथं विजा ऑन अरायवल मिळेल, ठीक आहे? आपण या रिपोर्टमध्ये लास्ट पोझिशन जर बघितली तर ती आहे अफगाणिस्तानची. अफगाणिस्तान या रिपोर्टमध्ये 107व्या पोझिशनवरती आहे, ठीक आहे? आता 107 देशांचा इथं सर्वे केला असणार आहे का किंवा त्या रिपोर्टमध्ये 107 देश असतील का? तर बिलकुल नाही, कारण बऱ्याचशा स्थानांवरती संयुक्तपणे बरेचसे देश आहेत. जसं की पहिल्या स्थानावरती आपण बघितलं जपान आणि सिंगापूरचा क्रमांक लागतो, त्यानंतर दुसऱ्या स्थानावरती साऊथ कोरिया, जर्मनी आणि फिनलँड या 3 देशांचा क्रमांक लागतो, तिसऱ्या स्थानावरतीसुद्धा 3 देश संयुक्तपणे आहेत, डेन्मार्क, इटली, लक्झमबर्ग, चौथ्या स्थानावरतीसुद्धा 3 देश संयुक्तपणे आहेत, फ्रान्स, स्पेन आणि स्वीडन, पाचव्या स्थानावरतीसुद्धा एकूण 3 देश आहेत, ऑस्ट्रिया, नेदरलँड्स आणि पोर्तुगाल. तर आता 107व्या पोझिशनवरती अफगाणिस्तान आहे, याचा अर्थ भरपूर देशांमध्ये अफगाणिस्तान हा शेवटच्या स्थानावरती आहे आणि 107वी पोझिशन ही या इंडेक्समध्ये शेवटची आहे, ठीक आहे? 107 देशांचा सर्वे इथं केला आहे का? तर तसं नाही आहे, 107वी पोझिशन ही या रिपोर्टमध्ये शेवटची आहे, ओके? पुढचा असाच एक इंडेक्स आपण बघू. हा इंडेक्स आपल्या देशाच्या GDP शी संबंधित आहे. मोडीज या आंतरराष्ट्रीय संघटनेकडून आपल्या देशाचा जो GDP अंदाज आहे तर तो वर्तवण्यात आला. हा या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला मोडीजकडून 6.2% राहील इतका सांगण्यात आला होता. मात्र आता त्यामध्ये चेंज करत हा इंडेक्स किंवा हा जो काही GDP प्रिडिक्शन आहे तर ते 5.8% करण्यात आलं आहे, ठीक आहे? आपण आधीच्या रिपोर्ट्समध्ये बघितलं होतं की कशाप्रकारे RBI कडूनसुद्धा आपल्या GDPचा जो अंदाज आहे हा वर्तवण्यात आला, त्याच्यामध्ये चेंजेस करण्यात आले. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे फायनान्शियल इयर 2020च्या सुरुवातीलाच RBI कडूनसुद्धा सांगण्यात आलं होतं की आपला जो GDP ग्रोथ रेट असणार आहे तो 6.2 असेल, मात्र रिसेंटलीच तो कमी करत 5.8% आणला. सेम तसाच मोडीजकडूनसुद्धा चेंज करण्यात आला आहे 6.2%वरून 5.8%वर, ठीक आहे? तर आता या आंतरराष्ट्रीय संघटना किंवा इतर ज्या संघटनांमार्फत जे आपल्या देशामधला जो GDP प्रिडिक्शन केलं जातं त्यावरती आयोगाने ऑलरेडी क्वेश्चन्स विचारलेत, तर म्हणून बऱ्याचशा संघटना आणि त्यांचे जे प्रकाशित केलेले अंदाज असतात तर त्या तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. फॉर एक्झाम्पल मोडीजचं तुम्ही लक्षात ठेवा की सध्या 5.8 त्यांनी सांगितलं आहे, RBIचं पण लक्षात ठेवायचं त्यांनीसुद्धा 5.8 सांगितलं आहे. त्यानंतर एशियन डेव्हलपमेंट बँकसुद्धा आहे ज्याचं हेड ऑफिस मनिलामध्ये फिलिपिन्स या ठिकाणी, तर ADBकडूनसुद्धा सांगण्यात आलं आणि त्यांच्यानुसार 6.5% हा आपला GDP ग्रोथ रेट असेल जो त्यांनी आधी 7% सांगितला होता, ठीक आहे? त्यानंतर फिच नावाची एक आंतरराष्ट्रीय संघटना ज्याचं हेड ऑफिस न्यूयॉर्कमध्येसुद्धा आहे, फिच इंडियासुद्धा आहे, तर फिच न्यूयॉर्कनी देशाचं प्रिडिक्शन हे 7%च्या GDP ग्रोथमध्ये असेल असं आधी वर्तवलं होतं, मात्र त्यामध्ये चेंज करत आता 6.6% केलेलं आहे, ठीक आहे? आणि आपण आधीच्या लेक्चर्समध्ये S&Pबद्दलसुद्धा बघितलं आहे, स्टँडर्ड्स अँड पुअर्सबद्दल, तर त्यांनीसुद्धा आपला जो GDP ग्रोथ रेट आहे तर तो 7.1%वरून 6.3% सांगितला आहे, ठीक आहे? तर या संघटना आणि त्यांनी जे अंदाज वर्तवले आहेत GDPबद्दलचे तर ते तुम्ही लक्षातच ठेवा, त्यांवरती मॅच दी पेअरमध्ये सुद्धा क्वेश्चन येतील. आपण जर मोडीजबद्दल जर बघितलं ना तर मोडीजचं हेड ऑफिस हे न्यूयॉर्कमध्ये. मोडीज ही एक संघटना ज्याची स्थापना ही जॉन मोडीनी केली होती 1909 आणि ते अशाच जे काही आर्थिक रिलेटेड ज्या रिपोर्ट्स असतात, रँकिंग अहवाल, तर त्यांवरतीच काम करणारी एक संघटना ज्यानुसार पर्टिक्युलर देशांचे रेटिंगसुद्धा दिले जातात, ठीक आहे? मोडीजनी आपला 2020 या फायनान्शियल इयरसाठी तर 5.8% राहील असं सांगितलेलंच आहे, मात्र 2021साठीचं पण त्यांनी प्रेडिक्शन एक दिलेलं आहे. 2021 या फायनान्शियल इयरमध्ये जो आपला GDP ग्रोथ रेट असणार आहे तर तो 6.6% राहू शकतो असं त्यांनी त्यांच्या अंदाजामध्ये वर्तवलं आहे, ठीक आहे? तर हे सगळे रिपोर्ट किंवा हे सगळे आकडेवारी लक्षात ठेवायची आहे. थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटू शकतं, मात्र ज्यावेळेस तुम्ही याला रिवाईज करता, वारंवार तुम्ही त्यावरती थोडीशी चर्चा करता, त्यानंतर हे पॉईंट्स तुमच्या लक्षात राहतील. मित्रांसोबत थोडंसं MCQ खेळत राहायचे, मित्रांना विचारायचं की मोडीजकडून काय आलं आहे किंवा असे जे काही नंबर ज्यावेळेस लक्षात राहत नाहीत तर त्यावेळेस असा क्विजच्या माध्यमातूनच तुम्ही बऱ्याचशा गोष्टी लक्षात ठेवू शकता, ठीक आहे? पुढची महत्त्वाची न्यूज आपण बघू. हे न्यूज ई सिगरेटशी संबंधित आहे. ई सिगरेट रिसेंटलीच तुम्हाला माहिती असणार आहे की आपल्या केंद्र सरकारकडून ई सिगरेटवरती अध्यादेश काढून बंदी घालण्यात आली होती 18 सप्टेंबर रोजी.
मात्र आता याच्यावरती एक कायदा बनवण्याचं कामसुद्धा करण्यात येईल. हा एक कायद्याचा मसुदा केंद्रीय आरोग्य विभागाकडून प्रकाशित करण्यात आला. आता समजा कुणाला काही ऑब्जेक्शन असेल किंवा काही चेंजेस हवे असतील तर त्यासाठी म्हणून केंद्रीय आरोग्य विभागाकडून कायद्याचा मसुदा हा पब्लिक करण्यात आला. या मसुद्यानुसार सध्या तरी जे ई सिगरेटचे यूजर असतील म्हणजे जे वापर करतात किंवा ई सिगरेट जरी जवळ बाळगली तर त्या केसमध्ये त्या व्यक्तीला 50,000 रुपयांपर्यंतचा दंड हा भरावा लागेल, सोबत त्याला 6 महिन्यांची शिक्षासुद्धा होईल. ठीक आहे, तर असं या कायद्याच्या मसुद्यामध्ये बनवण्यात आलेलं आहे. आणि जे ई सिगरेटचं प्रोडक्शन करतात म्हणजे उत्पादन करतात किंवा निर्मिती करतात, आयात निर्यात वाहतूक किंवा विक्री वितरण जाहिरात असंच काही जरी केलं असेल तर त्या व्यक्तीला 1 वर्षाचा तुरुंगवास होईल, सोबत त्याला 1 लाख रुपयांपर्यंत दंडसुद्धा भरावा लागेल. ठीक आहे, तर ह्या कायद्यामध्ये जे चेंजेस करण्यात येतील किंवा हा जो एक मसुदा बनवण्यात आला आहे तर तो तुम्ही लक्षात ठेवा, केंद्रीय आरोग्य विभागाकडून ह्या कायद्याचा मसुदा जाहीर करण्यात आला. आता हा मसुदा कशावरून बनवण्यात आला किंवा यासाठी कोणतं कलम वापरण्यात आलं किंवा मुळात ई सिगरेटवरतीच बॅन कोणत्या कलमाच्या अंतर्गत घालण्यात आलं तर हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पॉलिटीमध्ये आपल्याला यावरती आधारित क्वेश्चन येऊ शकतो. तर आपल्या राज्यघटनेच्या अनुच्छेद 47 म्हणजेच कलम 47चा आधार घेत ई सिगरेटवरती बंदी घालण्यात आली होती आणि याचाच वापर करून हा एक कायद्याचा मसुदासुद्धा बनवला आहे. ठीक आहे, तर कलम 47 हे लक्षात ठेवा, ज्याचाच वापर करून ई सिगरेटवरती बंदी घालण्यात आली, बॅन घालण्यात आलेला आहे, हा आपल्याला पॉलिटीमध्ये क्वेश्चन बनू शकतो. पुढची अशीच एक महत्त्वाची न्यूज, ही न्यूज एका योजनेशी संबंधित आहे. टायटल बघू नका, टायटलमध्ये जे न्यूजपेपरचं काम असतं तेल तिखट मीठ लावणं तर ते ऑलरेडी झालेलं आहे, मात्र याच्यातला कंटेंट फक्त बघा की एक योजना सुरू होती आहे महाराष्ट्र सरकारकडून, त्या योजनेचं नाव अटल आहार योजना, आणि या योजनेअंतर्गत फक्त 5 रुपयांमध्ये पोटभर जेवण दिलं जाईल. तर आपल्याला अगदी सिम्पल क्वेश्चन येऊ शकतो की खालीलपैकी कोणतं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये 5 रुपयांमध्ये पोटभर जेवण दिलं जाईल अशी एक योजना सुरू करण्यात आली आहे. बरेचसे राज्य ऑप्शनमध्ये असतील तर महाराष्ट्र नाव आठवलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये अटल आहार योजना ही योजना सुरू केली आहे. या योजनेला खरं तर एक ट्रायल बेसिसवरती म्हणून नागपूरमध्ये सुरू करण्यात आलं होतं 7 मार्च 2019 रोजी, मात्र आता संपूर्ण महाराष्ट्रभर याची अंमलबजावणी केली जाईल. ठीक आहे, पुढची अशीच एक खूप महत्त्वाची न्यूज, ही न्यूज शी जिनपिंग यांच्या भारत दौऱ्याशी संबंधित आहेत. शी जिनपिंग चायनाचे प्रेसिडेंट सध्या भारत दौऱ्यावरती आहेत, भारत भेटीवरती आहेत, आणि त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी एक अनौपचारिक बैठक केली. ही बैठक किंवा ही भेट कुठं झाली, तर नवी दिल्लीमध्ये का, तर नाही नवी दिल्लीमध्ये नाही, तर ही भेट तमिळनाडूमध्ये महाबलीपुरम या ठिकाणी झालेली आहे. महाबलीपुरम हे तुम्हाला माहिती असणार आहे की वर्ल्ड हेरिटेज साईटसाठी खूप प्रसिद्ध असलेलं ठिकाण, आणि या ठिकाणी हे दोन महान नेते किंवा मोठे नेते यांची एक अनौपचारिक भेट झाली. या भेटीमध्ये खास एक वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा पोशाख. आपल्याला आयोगामार्फत आत्तापर्यंत बरेचसे असे क्वेश्चन्स विचारलेत की जे आपण म्हणतो की हे आउट ऑफ सिलेबस आहेत किंवा असे क्वेश्चन एक्झाममध्ये कसे काय विचारले तर असे प्रश्न आपल्याला त्यावेळेस पडलेले आहेत. तर असाच एखादा क्वेश्चन भविष्यामध्ये दिसू शकतो की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची दुसरीच भेट जी शी जिनपिंग यांच्यासोबत झाली होती, आणि या बैठकीदरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तमिळनाडूमधला कोणता पारंपरिक पोशाख हा घातला होता, तर त्या पोशाखाचं नाव आहे वेस्टी. तर इथं तरी आपल्याला वेस्टी असं नाव दिलं आहे, पण जर थोडंसं डीपमध्ये आपण जर विचार केला ना तर वेस्टीचा अर्थ किंवा वेस्टी हे एक लुंगी म्हणून तिथं वापरलं जातं. तर हा जो पूर्ण पोशाख आहे याला वेस्टी न म्हणता फक्त जो खालचा एक प्रकार असतो जो लुंगीचा प्रकार असतो ना, तर त्याला तिथं तमिळनाडूमध्ये खास करून लुंगी न म्हणता वेस्टी म्हटलं जातं. तर हा एक मुद्दा तुम्ही थोडासा एक लक्षात ठेवू शकता. ह्या बैठकीचा आपण जर विचार केला तर ही महाबलीपुरम या ठिकाणी झाली होती, आणि महाबलीपुरम म्हणल्यानंतर जे काही तिथलचे वर्ल्ड हेरिटेज साईट्स आहेत तर ते आपल्याला माहिती पाहिजेत. जसं की महाबलीपुरमजवळचं अर्जुन हे ठिकाण जिथं तपोस्थळ आहे, तपोस्थळ, त्यानंतर पंचरथ आहे तिथं, त्यानंतर शोरचं मंदिर, तर हे वर्ल्ड हेरिटेज साईट्स आहेत सगळ्या. हे जे अर्जुन हे जे ठिकाण आहे ना तिथलचं तपोस्थळ, तर इथं असं म्हणतात की जे अर्जुन होते महाभारतामधले जे अर्जुन होते तर त्यांनी इथंच तपस्या केली आहे, तर असा एक उल्लेख इथं केला जातो. आणि शी जिनपिंग आणि मोदी यांची भेट इथं पंचरथजवळ झाली, त्यानंतर शोर मंदिरमध्ये सुद्धा त्यांची भेट झाली. आणि ही जी बैठक असणार आहे किंवा हा जो शी जिनपिंग यांचा पूर्ण दौरा जो असणार आहे, तर यामध्ये काश्मीर ते दहशतवाद, त्यानंतर वेगवेगळे सीमा प्रश्न, भारत आणि चीनच्या दरम्यान जे सीमा प्रश्न आहेत, आणि दोन देशांमध्ये जे व्यापारातली तूट ही सध्या वाढती आहे, तर या रिलेटेड चर्चा केली जाईल.
तर आय होप याच्यामधून बरेचसे सोल्युशन्स आपल्याला मिळतील, आपल्याला भविष्यामध्ये रिलेशन्स थोडे सुधारलेलेसुद्धा दिसतील. तर दोन्ही जर पार्टींमध्ये जर इंटरेस्ट सेम असतील, दोघंही दोन्ही देशांमधले जर थोडीशी वैचारिक पातळी जर सेम असेल, तर नक्कीच याच्यातून चांगलं मार्ग आणि चांगलं भविष्य दिसेल. ठीक आहे, या भेटीचं आणखीन एक महत्त्व आहे की ही जी भेट होईल, तर सहसा काय होतं की एक प्रेस कॉन्फरन्स होते, एक कंबाईन प्रेस कॉन्फरन्स होत असते, मात्र या भेटींच्या दरम्यान कुठल्याही प्रकारची कंबाईन कॉन्फरन्स होणार नाही आहे, कंबाईन प्रेस कॉन्फरन्स होणार नाही आहे. दोन्ही नेते हे स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स करतील, म्हणजे स्वतंत्र निवेदनं त्यांची स्वतंत्र स्वतंत्र असतील. तर हा मुद्दा एक तुम्ही इथं थोडासा लक्षात घ्या, कारण असं काही फार कमी ओकेजन्सला होत असतं, त्यामुळे हा मुद्दासुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस चीनचे राष्ट्रपती भारतामध्ये पोचले, तर ते दिल्लीऐवजी डायरेक्टली केरळमध्ये उतरले होते. तर त्यानंतर आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 3 भाषांमध्ये ट्विट केलं होतं, एक म्हणजे इंग्रजी, त्यानंतर तमिळ आणि मॅड्रिन, जी की चीनची ऑफिशियल लँग्वेज आहे. तर या 3 भाषेंमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शी जिनपिंग आल्यानंतर त्यांचं स्वागत केलं होतं, 3 वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये केलं होतं. हे सुद्धा थोडंसं एक वेगळं आहे, यावरती आधारित सुद्धा आपल्याला थोडासा एक हटके क्वेश्चन आला तर विचारलं जाऊ शकतं. तर म्हणून सगळे मुद्दे हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, पुढची अशीच एक महत्त्वाची न्यूज, ही न्यूज इराणशी संबंधित आहे. इराणच्या महिलांना आता फुटबॉलची मॅच बघण्यासाठी मैदानात जाऊन सामन्याचा आनंद घेता येणार आहे, म्हणजेच त्यांना आता फुटबॉल मॅचच्या दरम्यान मैदानामध्ये प्रवेश दिला जाईल. तर अशा प्रकारचा इराणनी एक निर्णय घेतला आहे. हा निर्णय इराणनी तब्बल 40 वर्षांनंतर घेतला आहे. काय झालं की फिफा शेवटी इराणला निलंबित करणार होतं किंवा एक ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार होता, असा एक फिफाने इशारा दिला, आणि त्यानंतर इराणने असा एक निर्णय घेतला आहे की जे काही महिला आहेत तर त्यासुद्धा फुटबॉल स्टेडियमवरती येऊन त्या मॅचेस बघू शकतात. ऑलरेडी जी बंदी होती तर ती त्यांनी उठवलेली आहे. तर 40 वर्षांनंतर पहिल्यांदाच इराणच्या महिला ह्या फुटबॉल मॅच बघण्यासाठी असतील, तर हा एक ऐतिहासिक इव्हेंट आहे आणि थोडंसं याचं महत्त्व जास्त आहे. तर म्हणून यावरती आधारित क्वेश्चन येऊ शकतो. इराण 2022मध्ये वर्ल्ड कपला पात्र होतो आहे की नाही, तर या संदर्भात एक मॅच आहे, म्हणजे एक जे पात्रता फेरी असते ना, तर त्याची एक मॅच आहे इराण वर्सेस कंबोडिया. तर ही मॅच होणार आहे इराणमध्येच होणार आहे, आणि ती इराणमध्ये इराणची राजधानी ते म्हणजे तेहरान, तर या ठिकाणीच ही मॅच आयोजित केली जाईल. तेहरानमध्ये आझादी नावाचं एक स्टेडियम आहे, तर तिथं याचं आयोजन असणार आहे. आणि या मॅचची अनाऊन्समेंट झाल्यानंतर जवळपास 1 तासाभरामध्ये त्या सगळ्या त्या मॅचचे तिकीट्स बुक झाले. तर आय होप तिथलच्या महिला या मोठ्या प्रमाणावरती उपस्थितसुद्धा राहतील. इराणबद्दल आपल्याला आणखीन इन डिटेलमध्ये पुढे जाऊन बघायचंच आहे. आजच्या लेक्चरमध्ये इराणबद्दल आपण आणखीन एक न्यूज बघणार आहे, त्याआधी इराण नेमका कुठं आहे हे जॉग्राफिकली तुम्ही समजून घ्या. इराण हा बऱ्याचशा देशांसोबत त्यांची बॉर्डर शेअर करतो, जसं की पाकिस्तान, अफगाणिस्तान, तुर्कमेनिस्तान, कॅप्सिकन सी हा एक समुद्रसुद्धा आहे, त्यानंतर अझरबैजानसोबतसुद्धा एक बॉर्डर शेअर करतो, त्यानंतर अर्मेनिया, त्यानंतर आपण थोडंसं पुढं आलं तर टर्कीसोबतसुद्धा एक बॉर्डर शेअर केली जाते, इराकसोबतसुद्धा शेअर केली जाते, त्यानंतर स्ट्रेट ऑफ होमोज आहे जे की ओमान, युनायटेड अरब अमिरेट्स आणि इराण, तर या 3 देशांच्या दरम्यान आहे. तर आता हे मी तुम्हाला जॉग्राफिकली का दाखवतो आहे, कारण एक गोष्ट तुम्हाला लक्षात यावी की सौदी अरेबिया आणि इराण यांची बॉर्डर शेअर होतीये का, तर नाही होत. दोघांच्यामध्ये एक पर्शियन गल्फ आहे, त्यानंतर दोघांच्यामध्ये आपण जर विचार केला तर इराकचा सुद्धा थोडासा भाग येईल. मात्र सौदी अरेबिया आणि इराण यांच्यामध्ये रिसेंटली वाद पण सुरू आहे. इराणनी सौदी अरेबियामध्ये ड्रोन्स पाठवून तिथलच्या तेल कंपन्यांवरती हल्ला केला होता, तर असा प्रकार एक अमेरिकेने उघडकीस आणला. मात्र इराणने आत्तापर्यंत याच्यावरती एक डिनाईनवाली भूमिका घेतलेली, इराणने ते ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. तर याचं एक प्रतिउत्तर म्हणा, तर सौदी अरेबियाने काय केलं, इराणची काही तेलाची जहाजं होती जे रेड सीमध्ये आली होती, सौदी अरेबियाच्या शेजारी हा रेड सी, तर या रेड सीमधून ते जात असताना या इराणच्या तेल जहाजांवरती हल्ला करण्यात आला. त्यामध्ये त्यांचं जे जहाज होतं तर त्याला नुकसानसुद्धा झालं आहे, त्यातून ऑइल गळतीसुद्धा या रेड सीमध्ये सुरू आहे. मात्र याचीसुद्धा जी काही ऑफिशियल अनाऊन्समेंट आहे तर ती सौदीनी केलेली नाही आहे. सौदी अरेबिया सध्या D9 मोडमध्येच आहे, म्हणजेच कोणताच देश सध्या तरी सौदीवरती बोट करत नाही आहे, कारण तेल किंवा जे क्रूड ऑइल वगैरे आहे तर त्याच्यासाठी सौदी अरेबियावरती बऱ्याचशा कंट्री डिपेंडंट आहेत. त्यामुळं सौदी अरेबिया आणि इराण याच्यामधला जो तेलाचा वाद आहे तर त्यावरती आधारित म्हणून ही एक महत्त्वाची घटना. तर या घटनेमध्ये कोणतं इराणचं जहाज होतं की ज्याला क्षेपणास्त्राचा हल्ला करून सौदीने उडवण्याचा प्रयत्न केला, तर ते जहाज लक्षात ठेवा, त्याचं नाव आहे सबिती. इथं तुम्हाला या न्यूज आर्टिकलमध्ये सुद्धा इन डिटेलमध्ये दिलं आहे, हे मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. सौदीच्या तटवर्ती क्षेत्राजवळ शुक्रवारी
सबिती या इराणच्या तेलवाहू जहाजावर क्षेपणास्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामुळे इराण आणि सौदी आता यांच्या ते जे काही संबंध असतील ते आणखीन बिघडण्याची शक्यता आहे. सौदी अरेबियाकडून या हल्ल्याबाबत अद्याप कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. हे तेलवाहू जहाज इराणच्या सरकारी तेल कंपनीच्या मालकीचे होते आणि सौदीच्या जेरो बंदरापासून जवळपास 60 मैल अंतरावरती याच्यावरती हल्ला करण्यात आला. आणि आता सध्या लाल समुद्रामध्ये ही घडलेली घटना ज्याच्यामधून सध्या ऑइल लिकेजसुद्धा सुरू आहे. ठीक आहे, अमेरिकेच्या नौदलानेसुद्धा असं म्हटलेलं आहे की आम्हाला या हल्ल्याबद्दल माहिती आहे, मात्र त्यांनी कोणतीही ऑफिशियल प्रतिक्रिया देण्यास नाकारलेला आहे. तर हा सुद्धा इथं मुद्दा मेन्शन केला आहे. तर मी तुम्हाला तेच सांगत होतो की सौदी आणि बाकीच्या इतर देशांचे चांगले संबंध असल्यामुळं याच्यामध्ये सध्या कुठला देश हात घालणार नाही आहे. मात्र एक आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून इंटरनॅशनल रिलेशन्सच्या अंतर्गत हे मुद्दे तुम्हाला माहिती असावेत. त्यानंतर ह्या दोन देशांचे जॉग्राफिकल कंडिशन काय आहे, हल्ला नेमका किंवा जे रेड सी आहे तर ते कुठं आहे नेमकं, तर या गोष्टी तुम्हाला माहिती असाव्यात. तर म्हणून ही न्यूज इथं इन्क्लूड केलेली आहे. ठीक आहे, या मॅपमध्ये आपण जर व्यवस्थितपणे बघितलं तर इथं व्यवस्थितपणे डायग्रॅममध्ये दाखवलेलं आहे की सौदी अरेबिया, त्यानंतर सुदान, त्यानंतर हा जो काही मधला रेड सीचा पोर्शन, त्यानंतर येमेनच्या जर बाजूला आपण बघितलं ना तर इथं गल्फ ऑफ ॲडनसुद्धा आहे. तर हे सगळे मुद्दे अतिशय महत्त्वाचे असतात. यावरती आधारित आपल्याला MPSCच्या मार्फत बरेच वेळेस क्वेश्चन विचारलेले आहेत, UPSCमध्ये सुद्धा क्वेश्चन विचारले जातात. तर म्हणून मुद्दे व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढची अशीच एक खूप महत्त्वाची न्यूज नक्कीच आपल्याला प्रेरित करणारी असणार आहे. अर्जन सिंग यांच्या स्मरणार्थ पोस्टल स्टॅम्प हे जारी करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः त्याचं इनॉग्रेशन केलं. आता ही घटना एका पर्टिक्युलर इव्हेंटशी संबंधित आहे. तो इव्हेंट म्हणजे भारतीय वायुदलाचा 87वा स्थापना दिन, जो की 8 ऑक्टोबर रोजी असतो. तर याच्या संदर्भातच एक कार्यक्रम हा नवी दिल्लीमध्ये आयोजित झाला होता. त्यादरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अर्जन सिंग, मेजर मार्शल अर्जन सिंग यांच्या स्मरणार्थ जे टपाल तिकीट आहेत तर ते इनॉग्रेट केले किंवा त्याचं अनावरण केलं. ठीक आहे, आता अर्जन सिंग नेमके कोण, तर नक्कीच तुम्हाला माहिती असावेत. हे व्यक्ती आपल्याला खूप प्रेरित करतील. यांचा जन्म 15 एप्रिल 1919 आहे. त्या काळातल्या पाकिस्तानमध्ये त्यांचा जन्म झाला होता. 16 डिसेंबर 2017 त्यांचं निधन झालं होतं. आपण जर त्यांच्या जीवनाचा जर थोडासा अभ्यास केला तर अगदी वयाच्या 19व्या वर्षी त्या काळात जे आपल्या ब्रिटिश आर्मी होती किंवा ब्रिटिश एअरफोर्स जे होतं, रॉयल एअरफोर्स ऑफ इंडिया, तर त्यामध्ये ते अगदी वयाच्या 19व्याच वर्षी पायलट म्हणून रुजू झाले होते. त्यानंतर त्यांनी रॉयल एअरफोर्सला सर्व पण केलेलं आहे. 15 ऑगस्ट 1947 ज्यावेळेस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी जवळपास 100 विमानांनी दिल्लीमधून सलामी दिली होती आणि या विमानांचं नेतृत्व हे अर्जन सिंग यांनी केलं होतं. ठीक आहे, 1964 ते 1969 ते आपल्या इंडियन एअरफोर्सचे चीफ म्हणूनसुद्धा होते. चीफ म्हणून त्यांनी कारभार बघितलेला आहे. आणि 1966 त्यांना एअर चीफ मार्शल हे पदवी देण्यात आली, ह्या रँक देण्यात आला. आणि इंडियन एअर चीफ ज्यांना एअर चीफ मार्शल ही पदवी दिली असे ते पहिले व्यक्ती होते. 1965 भारत पाकिस्तान युद्धामध्ये त्यांनी ऑपरेशन ग्रँड स्लॅम हे राबवलं होतं. त्यानंतर त्यांनी 1969 रिटायरमेंट घेतली. रिटायरमेंटनंतरसुद्धा 1989-90 ते नवी दिल्लीच्या डेप्युटी गव्हर्नर किंवा लेफ्टनंट गव्हर्नर या पदावरती होते. त्यानंतर ते भारताकडून स्वित्झर्लँडसाठी ॲम्बॅसेडर म्हणूनसुद्धा कार्यरत होते. असे हे एअर चीफ मार्शल अर्जन सिंग, ज्यांना मार्शल ऑफ द इंडियन एअरफोर्स हा किताब 2002 देण्यात आला. अर्जन सिंग हे आपल्या इंडियन एअरफोर्समधले पहिले आणि एकमेव असे ऑफिसर आहेत की ज्यांना 5-स्टार रँक अवेलेबल आहे. 5-स्टार रँक त्यांना देण्यात आला आणि त्यांना पद्मविभूषण या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलं आहे. आणि इवन 2016 त्यांच्याच नावाने वेस्ट बेंगॉलमधल्या एका एअरबेसला एअरफोर्स स्टेशन अर्जन सिंग असं नाव देण्यात आलं. तर असे हे अर्जन सिंग प्रेरित करणारं व्यक्तिमत्व, ज्यांनी वयाच्या 19व्या वर्षापासूनच बऱ्याचशा अचीवमेंट सुरू केल्या. त्यांच्या वयाच्या 98व्या वर्षी त्यांचं निधन झालं. तर अर्जन सिंग यांच्या नावावरती आता स्टॅम्प्स जारी केले जातील, पोस्टल स्टॅम्प्स असतील ते, ज्याचं इनॉग्रेशन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ठीक आहे, पुढची अशीच एक एअरफोर्सशी संबंधित असलेली न्यूज, जे आपल्या देशामधले हाय प्रोफाईल व्यक्तिमत्व असतील किंवा पदं असतील, जसं की पंतप्रधान हे पद, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती हे पद, तर या पदांसाठी ना जी विमानं वापरली जातात ती अतिशय हायटेक असतातच, मात्र त्यामध्ये आता मिसाईल डिफेन्स सिस्टीमसुद्धा असणार आहे. तर अशी एक अधिसूचना ही केंद्र सरकारकडून जारी करण्यात आली.
राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान तर यांच्या विमानांमध्ये आता अत्याधुनिक मिसाईल डिफेन्स सिस्टीम असणार आहे. या विमानांमध्ये जे पायलट्स असतील तर ते एअर इंडियाचे पायलट्स नसतील, तर ते आता हवाई दलाचे पायलट्स असतील किंवा जे एअरफोर्समधले जे पायलट्स आहेत तर ते हे विमान चालवतील. आता अशा प्रकारचं एक विमान ते म्हणजे बोईंग 777, तर असं एक विमान हे प्रशिक्षणाअंतर्गत आहे, म्हणजे त्याचं प्रशिक्षण सुरू आहे, त्याच्यामध्ये मिसाईल सिस्टीम कशाप्रकारे काम करती तर असं हे सगळं सुरू आहे बोईंग 777 मध्ये. आता हे जो काही निर्णय आहे तर त्याची अंमलबजावणी जुलै 2020 पासून होणार आहे. जुलै 2020 पासून जे पंतप्रधान, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती हे जे मोठे मोठे पद आहेत तर हे बोईंग 777 मधूनच प्रवास करतील, आणि त्यावेळेस त्यांना एक त्यामध्ये मिसाईल डिफेन्स सिस्टीमसुद्धा असेल. ठीक आहे, तर ही एक महत्त्वाची न्यूज आहे. बोईंग 777, त्यानंतर हे मिसाईल डिफेन्स सिस्टीम, तर यावरती आधारित क्वेश्चन विचारले जातात, तर म्हणून अगदी महत्त्वाचा मुद्दा, याला व्यवस्थितपणे नोंद करून ठेवा. ठीक आहे, पुढे आपण काही व्यक्तींशी संबंधित न्यूज बघू. त्यातले पहिले महत्त्वाचे व्यक्ती ज्यांना नोबेल पीस प्राईज 2019 साठीचा मिळाला त्या व्यक्तीचं नाव, ते म्हणजे अबी अहमद अली, जे की इथिओपिया या देशाचे पंतप्रधान आहेत. इथिओपिया हा देश कुठं आहे, त्यानंतर यांनाच हा शांती पुरस्कार का मिळाला, हे सगळं आपण बघू. तर इथं अगेन तुम्हाला मॅपमध्ये सुद्धा दिसतं आहे की गल्फ ऑफ एडन, त्याच्यानंतर रेड सी, तर या जवळचाच असलेला हा एक देश तो म्हणजे इथिओपिया, आणि ज्याची राजधानी आहे ॲडिस अबाब. आणि या इथिओपियाला चिटकून हा एक इरिट्रिया नावाचा एक देश तुम्हाला दिसत असणार आहे, ज्याच्यासोबत इथिओपियाची एक बॉर्डर शेअर केली जाते. तर या देशासोबत, इरिट्रिया या देशासोबत इथिओपियाचा वाद सुरू आहे, सीमा वाद सुरू आहे. तिथं बरेचसे युद्ध होतात किंवा तशा एक परिस्थिती निर्माण होते. तर ही सगळी परिस्थिती, इथिओपिया हा एक मोठा देश असूनसुद्धा त्यांनी सामंजस्यपणे किंवा शांतीच्या मार्गाने इरिट्रियासोबत वेगवेगळे करार केले, तिथलचे जे सीमावाद होते तर ते अगदी शांततेच्या मार्गाने मिटवले. तर म्हणून इथिओपियाचे पंतप्रधान अबील अली तर यांना हा पुरस्कार देण्यात आला. ठीक आहे, तर अतिशय महत्त्वाचे व्यक्ती, अतिशय महत्त्वाचा हे जॉग्राफिकल कंडिशन. एक इथं टेम्पररी सिक्युरिटी झोनसुद्धा होता इथिओपिया आणि इरिट्रिया या दोन देशांच्या दरम्यान, मात्र आता तो वाद हा शांततेच्या मार्गाने त्यांनी संपुष्टात आणला, आणि म्हणून इथिओपियाचे हे पहिले व्यक्ती ठरलेत की ज्यांना शांततेचा नोबेल पारितोषिक मिळाला, ते म्हणजे इथिओपियाचे पंतप्रधान अबी अली. ठीक आहे, आणि आपल्याला एक्झाममध्ये ना नोबेल पारितोषिकांमध्ये खास करून शांततेसाठी जे दिले जातात आणि सोबत साहित्यांसाठी जे दिले जातात तर त्यांवरती वारंवार क्वेश्चन्स आलेले आहेत, तर म्हणून या शांततेचा पुरस्कार कुणाला मिळाला हे व्यक्ती लक्षात ठेवा, त्यांनी काय कार्य केले हे पण लक्षात ठेवा. सोबतच साहित्याचा पुरस्कार 2019 साठीचा कुणाला मिळाला आहे हे पण आपण पुढं बघू. तर त्या एकूण दोन व्यक्ती आहेत, एका व्यक्तीला 2018 साठी आणि एका व्यक्तीला 2019 साठीचा लिटरेचरमधला नोबेल पुरस्कार देण्यात आला. आता असं नेमकं का होतं की 2018चा वेगळा 2019चा वेगळा, कारण 2018मध्ये नोबेल पुरस्कार हा लिटरेचरमध्ये किंवा साहित्यांमध्ये देण्यात आला नव्हता, कारण जे काही त्यावेळेसची नोबेल कमिटी होती, जे सिलेक्शन कमिटी होती, तर त्याच्यामध्येच सेक्शुअल हरासमेंटच्या केस झाल्या होत्या. तर म्हणून 2018 या वर्षी हा जो काही साहित्याचा पुरस्कार जो होता तर तो नोबेल देण्यात आला नव्हता, त्याच्यावरती त्यांनी स्वतःहूनच बंदी घातली होती. मात्र आता तो वाद संपल्यानंतर, संपुष्टात आल्यानंतर 2019मध्ये दोन व्यक्तींनी हा पुरस्कार दिला आहे, 2019साठीचा एक आणि 2018साठीचा एक. ठीक आहे, तर 2018साठीचा कुणाला मिळाला हे पहिल्यांदा बघा. हा ओल्गा टोकारझुक यांना देण्यात आला, ह्या पोलंडच्या नागरिक आहेत, म्हणजे पोलंडचं नागरिकत्व आहे त्यांना, आणि इवन पोलंडचंच नागरिकत्व असून त्यांनी स्वतःच्याच देशाला इतिहासामध्ये पोलंडने वसाहतीकरणाच्या नावाखाली अनेक पापं केली असं जाहीरपणे त्यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूजमध्ये बोललेलं आहे. तर थोडासा वादग्रस्त व्यक्तिमत्व आणि साहित्यमधला नोबेल पुरस्कार त्यांना दिला जातो आहे. अशा या 15व्याच महिला असतील की ज्यांना साहित्यमधला नोबेल पुरस्कार मिळतो आहे. 1901 पासून आपण विचार केला तर आत्तापर्यंत हा पुरस्कार 116 व्यक्तींना दिला आहे, त्यामध्ये फक्त 15व्या व्यक्ती ठरल्या त्या ओल्गा टोकारझुक. ठीक आहे, आणि यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी बरीचशी पुस्तकं वगैरे लिहिलीत, त्यामधले आपण काही निवडक असे बघू. त्यामध्ये खास करून प्लाइट्स नावाची त्यांची एक कादंबरी आहे की ज्याला 2018साठीचा मॅन बुकर इंटरनॅशनल प्राईजसुद्धा मिळालं होतं, आणि या मॅन बुकर पारितोषिक मिळणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या होत्या, पहिल्या महिला लेखिका होत्या की ज्यांना मॅन बुकर इंटरनॅशनल प्राईज मिळालं आहे. ठीक आहे, आणि हे कोणतं पुस्तक किंवा कोणत्या कादंबरीसाठी, तर ती आहे फ्लाइट्स. ठीक आहे, यांच्या जे काही नॉवेल्स असतात किंवा जे त्यांच्या कादंबऱ्या वगैरे आहेत ना, तर त्या खूप महागड्यासुद्धा असतात. व्यावसायिक दृष्टीने आपण जर विचार केला तर सर्वात यशस्वी लेखिका म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो
वयाच्या 57व्या वर्षी या पोलिश लेखिका, ज्यांनी मानवाधिकार कार्यकर्तासुद्धा आहे, त्यानंतर बुद्धिजीवी व्यक्तिमत्व आहे, आणि या व्यतिरिक्त त्या लेफ्टिस्ट आयडियॉलॉजीच्या सुद्धा आहेत. तर हे मुद्देसुद्धा लक्षात ठेवा. 2018 साठीचं त्यांना साहित्यमधलं नोबेल पारितोषिक मिळालं आहे. 2019 साठी जर आपण विचार केला ना, तर 2019 साठीचा साहित्यमधलं नोबेल पारितोषिक हे पीटर हँड्सकी यांना देण्यात आलं. पीटर हँड्सकी हे कोणत्या देशाचे आहेत हे पण आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर त्यांनी काय काय आत्तापर्यंत कार्य केलं, त्यांची महत्त्वाची पुस्तकं वगैरे आहेत का, तर या गोष्टी पण तुम्हाला माहिती असाव्यात. तर हे पीटर हँड्सकी हे ऑस्ट्रिया या देशाचे आहेत. ऑस्ट्रेलिया आणि ऑस्ट्रिया हे दोन्ही वेगवेगळे देश आहेत. ऑस्ट्रियाची राजधानी आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा. ऑस्ट्रियामध्ये व्हिएन्ना या ठिकाणी बऱ्याचशा महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटनांचं हेड ऑफिससुद्धा आहे, जसं की FAOचं हेड ऑफिससुद्धा व्हिएन्ना या ठिकाणी आहे. आपण पीटर हँड्सकी यांच्याबद्दल जर जाणून घेतलं, तर 1966मध्ये अगदी वयाच्या फक्त 24व्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा एक कादंबरी लिहिली, आणि त्यानंतर ते फेममध्ये आले. त्यांच्या बऱ्याचशा कादंबऱ्यांवरती मूवीजसुद्धा बनलेले आहेत, नाटकंसुद्धा झालेली आहेत. बुकर पारितोषिकसुद्धा पीटर हँड्सकी यांना देण्यात आलेलं आहे. पीटर हँड्सकी हे सुद्धा वादग्रस्त विधानं किंवा तत्वांशी एकनिष्ठ राहत काही महत्त्वाचे पुरस्कारसुद्धा नाकारले आहेत. तर असे एक व्यक्तिमत्व पीटर हँड्सकी यांनी एकेकाळी असंसुद्धा म्हटलं होतं की नोबेल हे साहित्यांमध्ये देण्याची गरज नाही आहे, म्हणजे साहित्यांमधलं नोबेल पारितोषिक हे रद्द केलं जावं, अशीसुद्धा त्यांनी अपील केली होती. आणि त्याच व्यक्तीला आता 2019मधला साहित्यमधला नोबेल पारितोषिक मिळत आहे. ठीक आहे, तर असे पण काही व्यक्ती असतात. वयाच्या 76 वर्षी त्यांनी ही कामगिरी केली. आपण जर त्यांचं थोडंसं बॅकग्राऊंड जर बघितलं ना, तर हँड्सकी यांच्या आईने आत्महत्या केली होती, आणि त्याच्यातूनच त्यांना एक स्ट्रोकसुद्धा बसला, आणि त्यातून त्यांनी अगदी प्रभावित होऊन बरीचशी पुस्तकंसुद्धा लिहिली. त्यामध्ये द सॉरो बियॉन्ड ड्रीम्स हे त्यांचं पुस्तक, हे अतिशय प्रसिद्ध पुस्तक आहे, द सॉरो बियॉन्ड ड्रीम्स. आणि त्यानंतर त्यांचं जे लेखनशैली होती ती डेव्हलप होत गेली. 1978मध्ये 80मध्ये त्यांनी जे पुस्तकं लिहिली होती तर त्यावरती आधारित मूवीज बनल्या. त्या मूवीजला अगदी बरेचसे अवॉर्डसुद्धा मिळालेत, जसं की कान्स फेस्टिवलमध्ये त्यांना गोल्ड अवॉर्डाने सन्मानित करण्यात आलं. 1975मध्ये त्यांना एक पटकथा लेखक म्हणून त्यांना जर्मन फिल्म अवॉर्ड इन गोल्ड तर यांनी सन्मानितसुद्धा करण्यात आलं. ठीक आहे, आपण जर या साहित्यमधल्या नोबेलचा जर विचार केला तर 1901पासून हा दिला जातो. आत्तापर्यंत 116 व्यक्तींना मिळाला, साहित्यिकांना मिळाला आहे, त्यामध्ये 19 15 महिला आहेत, आणि मॅक्झिमम हा इंग्लिशमध्ये जे लिखाणकाम करतात तर अशांना दिला जातो, मात्र इतर भाषांमध्ये सुद्धा दिले गेलेले आहेत. आत्तापर्यंत हा पुरस्कार 4 वेळेस संयुक्तपणे सुद्धा देण्यात आला आहे. ठीक आहे, हा पुरस्कार सर्वात कमी वयात कोणत्या व्यक्तीला मिळाला हा क्वेश्चन आपल्याला बनू शकतो. तर सर्वात कमी वयामध्ये साहित्यातील नोबेल पारितोषिक हे द जंगल बुकचे रायटर्स ते म्हणजे रुडियार किपलिंग यांना देण्यात आला. वयाच्या 41व्या वर्षी त्यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्यांचा जन्म हा मुंबईमध्ये झाला होता. आता तुम्ही म्हणाल की हे नाव आणि मुंबई काही मॅच होत नाही आहे, मात्र जे ब्रिटिश शासित मुंबई जे होतं ना, तर त्यावेळेस त्यांचा जन्म झाला होता. द जंगल बुकचे रायटर ते म्हणजे रुडियार्ड किपलिंग, की ज्यांना सर्वात कमी वयामध्ये साहित्याचा नोबेल पारितोषिक जिंकता आलं आहे. ठीक आहे, पुढचे असेच एक महत्त्वाचे व्यक्ती, त्या आहेत आशा भोसले. आशा भोसले यांना डॉक्टरेट ह्या सन्मानाने सन्मानित करण्यात आलं. डॉक्टरेट ही पदवी त्यांना इंग्लंडच्या सॅफोर्ड या विद्यापीठाकडून देण्यात आली, सॅफोर्ड या युनिव्हर्सिटीकडून देण्यात आली. ग्रेटर मँचेस्टरमध्ये हे एक सॅफोर्ड नावाची युनिव्हर्सिटी आहे. वयाच्या 96व्या वर्षी आशा भोसले यांना त्यांच्या संगीताच्या क्षेत्रातील योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. ठीक आहे, तर व्यक्ती, त्यांना दिलेली पदवी किंवा पद, त्यानंतर ते कोणत्या युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून देण्यात येते, तर हे सगळे मुद्दे व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचे असेच एक महत्त्वाचं व्यक्तिमत्व, ते म्हणजे विराट कोहली. विराट कोहली अगेन बरेचसे रेकॉर्ड बनवतो आणि आपल्याला ते अनफॉर्च्युनेटली लक्षातसुद्धा ठेवावं लागतं. त्यातला आणखीन एक तुम्ही ॲड करा की विराट कोहलीने असा एक रेकॉर्ड बनवला आहे की स्वतःचे विक्रम मोडणारा विक्रमसुद्धा आता विराट कोहलीच्या नावावरती आहे. म्हणजेच काय, तर आत्तापर्यंत विराट कोहलीने स्वतःचा स्कोर जो आहे हायस्ट स्कोर 15 वेळेस ब्रेक केलेला आहे. म्हणजे समजा एका मॅचमध्ये त्यांनी 110 रन काढले, तर दुसऱ्या वेळेस त्यांनी 112 रन काढले आहेत किंवा त्यानंतर 115, तर असं करत करत आता स्वतःचीच सर्वोच्च धावसंख्या ही त्यांनी मोडत काढत आत्तापर्यंत 15 वेळेस अशी त्यांनी कामगिरी केली आहे. रिसंटच आपण जर बघितलं तर भारत आणि साऊथ आफ्रिका यांच्यामध्ये टेस्ट मॅच सुरू आहे, ज्या टेस्ट मॅचमध्ये विराट कोहलीने 254 रन बनवल्या, आणि हा सुद्धा एक त्यांनी विक्रम केला की त्याच्या कारकिर्दीमध्ये आत्तापर्यंत त्यांनी 7 वेळेस 200 रन काढलेले आहेत, आणि 250 पेक्षा जास्त पहिल्यांदाच तो रन काढतोय. 254 रनवरती तो नॉट आऊट राहिला,
याआधी त्याचा जो हायेस्ट स्कोर होता टेस्ट मॅचमध्ये तो 243 रन होता. 243लाच त्यांनी आता मोडला आणि 254 गेला आहे. तर अशा प्रकारे स्वतःचेच मोठ्या धावसंख्येचे रेकॉर्ड मोडणारा हा एक अनोखा रेकॉर्ड आहे विराट कोहलीने केला. स्वतःचाच रेकॉर्ड आत्तापर्यंत त्यांनी 15 वेळेस मोडला आहे. ठीक आहे, इतर रेकॉर्डसुद्धा इथं दिलेले आहेत. सचिन तेंडुलकरबद्दलचा सुद्धा दिला आहे की त्यांनी सचिनचा जो हायेस्ट स्कोर होता तोसुद्धा ब्रेक केला. सचिन आत्ता सचिनच्या कसोटीमध्ये 248 रन होते आणि आता त्याचासुद्धा रेकॉर्ड ब्रेक करत विराट कोहलीने 254 रन बनवलेत. ठीक आहे, तर आय होप तुम्हाला आजचं लेक्चर हे आवडलं असेल. लेक्चरमध्ये आपण बऱ्याचशा महत्त्वाच्या न्यूज कव्हर केल्या. ह्या न्यूज तुम्हाला नक्कीच एक्झामसाठी हेल्पफुल ठरतील. दैनिक मराठीचं हे 26वं सेशन होतं. आपण अशाच प्रकारे क्वालिटी इन्फॉर्मेशन बघत राहू. थोडीशी इन्फॉर्मेशन गोळा करण्यामध्ये, त्याचं बॅकग्राऊंड चेक करण्यामध्ये किंवा त्या रिलेटेड इतर इन्फॉर्मेशन बघण्यात थोडासा वेळ जातो. फक्त न्यूजपेपर जर घ्यायचे असतील तर डायरेक्टली आलेली न्यूज ॲज इट इज कॉपी पेस्ट करून हे तुम्हाला मी सांगणं किंवा वाचून दाखवून हे अतिशय सोपं आहे. मात्र त्याच्यानंतरचे जे बारकावे असतात, त्या न्यूजमधले जे डेप्थमधलं जे ॲनालिसिस असतं तर ते बघणं गरजेचं आहे. तर म्हणून कधीकधी लेक्चर हे थोडंसं डिलेसुद्धा होतं, 2 दिवसातून एकदा अशा प्रकारेसुद्धा येईल. तर एवढं तुम्ही कॉपरेट कराल हीच एक अपेक्षा. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. लेक्चर संपलेलं नाही आहे, एक होमवर्कचा क्वेश्चन आणखीन आहे तुमच्यासाठी. हा क्वेश्चन राफेलबद्दलचा आहे. राफेलबद्दल योग्य नसलेली विधानं निवडायची आहेत. अ ब क अशी 3 विधानं दिलीत आणि यापैकी आपल्याला योग्य नसलेली विधानं निवडायची आहेत. अतिशय इंटरेस्टिंग क्वेश्चन बनवला आहे. नक्कीच तुम्ही याला अटेम्प्ट करा. आयोगामार्फतसुद्धा अशा क्वालिटीचे क्वेश्चन्स दिसतीलच. ठीक आहे, तर मॅक्झिमम प्रॅक्टिस करत राहा. त्यासाठीच म्हणून आम्ही विजन स्टडीवरती टेस्ट सिरीजसुद्धा सुरू केली आहे. प्रॅक्टिस केल्याने काय होतं की आपल्यामध्ये क्वेश्चन अटेम्प्ट करण्याचं किंवा त्या पद्धतीने विचार करण्याचा सेन्स थोडासा वाढत राहतो. आणि विजन स्टडीवरती आम्ही ज्या टेस्ट सिरीज सुरू केल्यात त्या अतिशय माफक दरामध्ये आहेत. 1800 रुपयांमध्ये जवळपास 138 टेस्ट कंडक्ट केल्या जात आहेत. त्यामध्ये सगळे विषय आणि ते अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत तर भरपूर क्वालिटी क्वेश्चन्स असतील. तुम्हाला नक्कीच टेस्ट सिरीजमध्ये मजासुद्धा येईल. या विजन स्टडीवरती ज्या टेस्ट सिरीज होतील तर त्याच्या प्रत्येक टेस्ट ह्या शनिवारी आणि बुधवारी अवेलेबल असतील. ठीक आहे, विजन स्टडीवरती राज्यसेवा 2020च्या सेकंड बॅचचे ॲडमिशनसुद्धा ओपन आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच यामध्ये ॲडमिशन घेऊ शकता. तर भेटूयात आपण नवीन उत्साहामध्ये अशाच क्वालिटी लेक्चरसोबत. तोपर्यंत नेहमीप्रमाणे हसत खेळत अभ्यास करा, हेल्दीज फूड खा आणि आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.